तुम्हाला इमिडिएट बाहेर जायचं असेल किंवा तुम्हाला टेन्शन आलं आणि बँकेचे तुमचे पैसे सगळे बँक बंद झाली, 10 लाख रुपये तुमच्याकडे ती बँक बंद झाली, तर रातोरात पैसे येणार कुठून? तो घर विकणार नाही ना तुम्ही एका रात्रीत, महिना 2 महिना लागतात घर विकायला. दॅट इज ब्लॉक्ड मनी बेटा. की तो ऍसेट आहे तुमच्याकडे, ऍसेट आहे, पण त्याला कॅश मध्ये किंवा कॅश फ्लो मध्ये कन्वर्ट करायला जास्त वेळ लागतो, म्हणून त्याला आपण ब्लॉक्ड मनी. मॉनिटरीची करेक्ट स्नेहल कळायला आहे. मॉनिटरीची स्पेलिंग MONETRY. मॉनिटरी. ठीक आहे. द फर्स्ट इज लिक्विड मनी, सेकंड इज ब्लॉक्ड मनी, आणि नंतर मॉनिटरी पॉलिसीचं मी रिपीट करणार आहे तेव्हा तुम्ही घ्या. या 2 गोष्टी कळायला का तुम्हाला? ब्लॉक्ड मनी, लिक्विड मनी. ठीक आहे. राईट डाऊन. मी रिपीट करते मॉनिटरी पॉलिसीचं काय बोलले ते रिपीट करते. मॉनिटरी पॉलिसी इज मेड. मॉनिटरी पॉलिसी ऐका नीट. मॉनिटरी पॉलिसी समजून घ्या. 2च तास आहेत तुमच्याकडे, समजून घ्या पूर्णपैकी, आणि रात्री 1 तास फक्त अभ्यास करा, सगळंच क्लिअर होईल डोक्यात. ओके. मॉनिटरी पॉलिसी जे सगळ्यांकडे आहे, हो आतापर्यंत तुमच्याकडे बुक्स आहेत, नोट्स आहेत. ओके. तुमच्याकडे आय डोंट नो क्लासेस तुमचे तिथे देतात नाही देत, किंवा ऑनलाईन जर तुम्ही करत असताल तेव्हा पण तुम्ही फक्त मॉनिटरी पॉलिसी टाकलं तरी तुम्हाला हे सगळं येणार, पण ते समजणार नाही. दॅट इज वाय आय एम सेइंग, माझा ऐका, समजा आणि मग अभ्यास करा, मला इझी पडेल. डोंट डिस्टर्ब मी 1 मिनिट. ठीक आहे. आय जस्ट रिपीट. राईट इट डाऊन. मॉनिटरी पॉलिसी कोण आहे? प्लीज राईट इट डाऊन जे पण आहे तिथे. मॉनिटरी पॉलिसी तुम्ही हे लिहिलं, मी रिपीट करते. मॉनिटरी पॉलिसी इज मेड बाय द सेंट्रल बँक, म्हणजे आपल्या ह्याच्यात RBI इज मेड बाय द सेंट्रल बँक टू मॅनेज मनी सप्लाय. एवढं लिहिलेलं आहे. दिस इज द स्टार्टिंग. जे विचारत होते मला की मॅडम स्टार्टिंग काय आहे, तर हे स्टार्टिंग आहे जे तुम्ही लिहिलं त्या 5 पॉइंट्सचं. ओके. आता प्लीज राईट डाऊन की मॉनिटरी पॉलिसी कशासाठी पाहिजे. वाय डू वी नीड अ मॉनिटरी पॉलिसी? Why do we need a monetary policy? Number one, why do we need a monetary policy is to what is a moving bank? Either I don't understand what is a goat. तुम्हाला म्हणजे मी पहिल्यांदा ऐकतेय गोट. हे फुल फॉर्म आहे का, शॉर्ट फॉर्म आहे का कशाचं? Boys and girls, write down what I was telling you. Why do we need a monetary policy? Number 1, constraining inflation. Points मध्ये constraining इन्फ्लेशनला कंट्रोल करा. कंट्रोलिंग पण लिहू शकता तुम्ही, कंट्रोलिंग इन्फ्लेशन हा पहिला पॉइंट झाला. नेक्स्ट, मेंटेनिंग अप्रोप्रिएट एक्सचेंज रेट. आय एम रायटिंग इट डाऊन, तुम्ही लिहा. मेंटेनिंग appropriate exchange rate. हे आहे पॉइंट्स लिहा, तुम्हाला एक्सप्लेन करेल मी. Number 1, controlling inflation. Number 2, maintaining appropriate exchange rate. And generating employment. Write these points down. Why do we need a monetary policy? Why do we need a monetary policy?
We need it to control inflation. We need it to maintain appropriate exchange rate. We needed to generate employment, and we needed to improving economic growth. Yeah. I hope you have understood all of this. Yes. Now I will explain to you. की मॅम आता तुम्ही म्हटलं मॅम कळालं आम्हाला तर आपण काहीतरी शिकणार आहे ज्याचं नाव मॉनिटरी पॉलिसी आहे आणि त्याचं हे काम आहे इन्फ्लेशन थांबवणं, एम्प्लॉयमेंट जनरेट करणं, एक्सचेंज रेट करणं, इकॉनॉमिक ग्रोथ. पण नेमकं होतं काय मॉनिटरी पॉलिसीमध्ये आपण शिकतोय पण त्यात नेमकं होतं काय मॉनिटरी पॉलिसी. आता ते मेन पार्ट आहे की हे मॉनिटरी पॉलिसी हे कळायला तुम्हाला यू शुड अंडरस्टँड मॉनिटरी पॉलिसी जी आहे ती असे काही रेट्स बनवते किंवा असं काही टूल्स आहेत तिच्याकडे त्याला आरबीआय कडे आहे आरबीआय कडे असे काही टूल्स आहेत त्याला तो यूज करून मार्केट रेट जे आहे किंवा इन्फ्लेशन रेट जे आहे ते नेहमी कंट्रोल करते. त्याच्यामुळे तुम्ही शिकणार आहात क्वालिटेटिव्ह आणि क्वांटिटेटिव्ह टूल्स. ओपन मार्केट ऑपरेशन्स काय, आरबीआय करतं काय. आता येतोय का आवाज, आवाज ब्रेक होते कोणीतरी म्हटलं. ओके. So what happens in a monetary policy? I will just explain to you. लिहिणार नाहीये तुम्ही पहिले समजून घ्या. ठीक आहे. मार्केटमध्ये आता समजा बँक्स आहेत या स्मॉल बँक्स. ठीक आहे. प्रत्येक बँकच्या वर कोण बसतं, ती बसती आरबीआय. आरबीआय आता मला एक सांगा, आता तुम्ही आता तुम्ही आणि मी आहेत, आपल्याकडे पैसे आले आता हे अंडरस्टँड व्हॉट इज मॉनिटरी पॉलिसी. पैसे आले तर आपण काय करणार आहोत, पहिले पैसे आले आपल्याकडे तर जो पण पगार येतो काही येतो आपण त्याला बँकेत ठेवतो. आजकाल घरात कोणीही पैसे ठेवत नाही. डिजिटल इंडियामुळे सगळ्यांना युपीआय पाहिजे. आपल्या मेड्स कडे पण युपीआय असतो, रिक्षावाल्यांकडे युपीआय असतो, भाजीवाल्यांकडे युपीआय असतो. बँकिंग सेक्टर वाढलेला आहे, सगळ्यांकडे युपीआय आहे कारण तो बँकिंग सेक्टर मध्ये त्यांचं बँक अकाउंट आहे. तर आपण छोट्या छोट्या बँक्स मध्ये नॅशनलाइज असू शकते किंवा ती प्रायव्हेट बँक्स असू शकतात किंवा नॉन कोऑपरेटिव्ह छोटी पतसंस्था असू शकतात. या सगळ्या बँकिंग वरती आपण पैसे ठेवतो. आता आपला पैसा आपण तिकडे ठेवल्यावरती ओके ती बँक तो पैसा मॅनेज करणार आहे. आपल्या भारतामध्ये किती पॉप्युलेशन आहे, 140 करोड, 140 करोड. 140 करोड मधून बँकिंग सेक्टर मध्ये 100+ करोड बँक अकाउंट आहेत. ते वरचे 40 करोड आपण म्हणूयात लहान मुलं आहेत ज्यांचं अजून बँक अकाउंट झालेलं नाहीये. ठीक आहे. पण 100+ अकाउंट आहेत, 100 करोड प्लस अकाउंट आहेत आपल्याकडे जे आपल्या बँकिंग नेट मध्ये आहे. या सगळ्यांचा पैसा जर का आपण एवढा ट्रस्ट करून बँक मध्ये देतोय तर बँकला काही रेग्युलेशन्स लागणार आहेत की लोकांचा पैसा नीट ठेवा. आता हा पैसा कसा यूज करतो आणि कसा ठेवतो, आपण आपला पैसा जेव्हा एका बँकेत ठेवतो आपल्याला त्याच्यावर व्याज मिळतं, बरोबर, आपल्याला इंटरेस्ट मिळतो की नाही. तो आपला सेव्हिंग अकाउंट असू दे, फिक्स डिपॉझिट अकाउंट असू दे, रेकरिंग डिपॉझिट अकाउंट असू दे किंवा तुमचा हे करंट अकाउंट असू दे, त्याच्यावर आपल्याला इंटरेस्ट मिळतं. त्या पैशाला जेव्हा आपण बँक मध्ये सेव्ह करून ठेवतो त्याच्यासाठी एक पिरियड साठी ठेवतो ते जेव्हा किंवा एका डिपॉझिट करतो त्या टायमाला त्याला NTDL असं म्हणतात, नेट टाइम अँड डिमांड लायबिलिटी. ठीक आहे. तो पैसा बँक काय करते, तो पैसा ती आपल्याला इंटरेस्ट देणार आहे, बरोबर. तो पैसा ज्या लोकांना होम लोन हवाय, ज्या लोकांना कार लोन पाहिजे, जे प्रकारचे लोन पाहिजे तो पैसा बँक त्यांना देते, त्यांच्याकडून जे व्याज घेते तो तिचं कमाई असते, बरोबर. हे सिंपल सप्लाय ऑफ मनी आहे इकॉनॉमीमध्ये. आता आरबीआय कुठे येतो, या सगळ्यांचा बाप आहे आरबीआय, जो वर बसलेला असतो. ठीक आहे. आता आरबीआय ह्यांच्यावरती कंट्रोल कशाने करणार आहे, तर ह्यांच्यावर कंट्रोल होतात काही बँक
काही रेट्समुळे. ठीक आहे, आता हा पैसा किती ठेवायचा आणि कसा ठेवायचा ही आरबीआय सांगते. त्यांना. ऐका, नीट ऐका की हा काय सांगते. ती सांगते की तुम्ही तुमच्याकडे गोल्ड, कॅश, स्टॉक्स, डिव्हेंचर्स आणि बॉन्ड्स हे 18 ते 20% जर बँकेचं जेवढे पण अकाउंट्स आहेत त्याचे 18 ते 20% हे तुमच्याकडे नेहमी ठेवणार. त्याला SLR म्हणतात आणि हे तुम्ही कुणालाही देऊ शकत नाही. का असं बँक करते? वाय डज शी डू दॅट? SLR काय? स्टॅट्युटरी लिक्विडिटी रेशिओ. ही बँक असं का करते? कारण सपोज उद्या वर्ल्ड वॉर झाला, सपोज उद्या कोरोना सारखा टाइम झाला, सपोज उद्या ती बँकलाच आग लागली, काही झालं तिला, तुमचा पैसा कुठून मिळणार तुम्हाला? हे तिला कोण सांगतं? हे आरबीआय सांगतं. So these are called qualitative and quantitative measures put on the banks by the RBI, by the Reserve Bank of RBI. So हे तुम्हाला खूप डिटेल मध्ये येते. याचा सिंपल बेसिक समजून घ्या पहिले. ठीक आहे, SLR म्हणजे काय? स्टॅट्युटरी लिक्विडिटी रेशिओ. स्टॅट्युटरी लिक्विडिटी रेशिओ 18 ते 20% बँकचा जेवढा पण पैसा आहे त्यातले 18% तो नेहमी बाजूला ठेवणार आहे, साईडला ठेवणार आहे. त्याला म्हणतात SLR. मग एक रेशिओ आहे जो तुम्ही शिकणार आहात, त्याला CRR, कॅश रिझर्व्ह रेशिओ असे म्हणतात. 5% जेवढं तुमच्याकडे 100 करोड, 500 करोड, 1000 करोड जे तुमचे NTDL असतील त्याचे 5% एक कॅश पैशामध्ये तुम्ही जाऊन आरबीआय मध्ये ठेवणार. आरबीआय मध्ये हा पैसा ऍट 0 इंटरेस्ट, त्याच्यावर तुम्हाला काही इंटरेस्ट मिळत नाही, पण तुम्हाला कंपल्सरी प्रत्येक बँकेला अंडर द ऍक्ट ऑफ आरबीआय ऍक्ट 1949 त्या खाली प्रत्येक बँकेला 5% कॅश ही आरबीआय बरोबर सतत ठेवावी लागते. ठीक आहे, हे दोन रूल्स आहेत, हे दोन टूल्स आहेत, SLR आणि CRR. हे बेसिक्स आहेत क्वांटिटेटिव्ह. अजून जाऊन तुम्ही पुढे शिकणार आहात की बँक रेट काय आहे, MSF काय आहे, रेपो रेट काय आणि रिव्हर्स रेपो रेट काय आहे. आजच्या लेक्चरमध्ये स्लोली हे सगळे रेट्स तुम्हाला सांगण्यात येतील. सगळ्यात पहिले मला एक सांगा, मी तुम्हाला आता सगळ्यात महत्वाचं म्हणजे आरबीआयचे फंक्शन्स काय आहेत आणि आरबीआय काय करतं मॉनिटरी पॉलिसीच्या आत, हे तुम्ही पहिले लिहून घेणार, मग आपण ह्या टूल्स कडे जाणार आहे. आता मी फक्त ब्रीफ मध्ये SLR आणि CRR शिकवलेलं आहे. कोणाला काहीच कळलं नाही असं आहे का? कोणाला काही प्रॉब्लेम आहे का? आणि नसेल तर मग आपण पुढे कंटिन्यू करूया. इथपर्यंत कोणाला शिकवलेला काही प्रॉब्लेम आहे का? एनीबॉडी? नो प्रॉब्लेम. ओके, सगळ्यांना जमलं असेल, सगळ्यांना कळतंय, तर यू कॅन से येस की आम्हाला कळलेलं आहे. नाही कळलं तर ते से नो की नाही कळलेलं आहे. मॅम थोडं रिपीट करता का? ज्ञानेश्वर. ओके, रिपीट करते, मी सगळंच रिपीट करते. SLR रिपीट करते. ठीक आहे, ठीक आहे, मी रिपीट करते. 2-4 जणांना परत रिपीट पाहिजे. ज्यांना कळायला आहे व्हेरी गुड, त्यांच्यासाठी मी तुम्हाला सांगितलं की आपण बँकेत आपण सगळे डिपॉझिट किंवा आपला जो पैसा ठेवतो त्याला काय म्हणतात? त्याला आपण किती अकाउंट मध्ये ठेवतो? बेसिक्स येते. आपण त्याला काय म्हणतो? त्याला आपण सेव्हिंग्स अकाउंट मध्ये ठेवतो, रेकरिंग मध्ये ठेवतो, फिक्स्ड डिपॉझिट मध्ये ठेवतो. करेक्ट? एव्हरीबडी नोज की आपण काही पैसा बँक मध्ये ठेवतो, त्याला NTDL असं म्हणतात. ते अकाउंट जे आहेत ते बँकेचा लायबिलिटीज असतात की तुमचा पैसा. अच्छा, लायबिलिटी अँड असेट एवढं माहितीये का तुम्हाला? लायबिलिटी अँड असेट एवढं हे शब्द माहिती, कारण मग तुम्हाला पुढे तेच शब्द येणार आहेत. सॉरी, माझ्या डोळ्यात येते. ऍसेट म्हणजे काय? ऍसेट म्हणजे जे गोष्ट माझी आहे आणि त्याच्यावरती, हा थँक्स, ज्यांना ऍसेट अँड लायबिलिटी माहिती, करेक्ट, की त्या गोष्टींवरती मला पैसा मिळतो. म्हणजे काय?
भाड्याने दिलेला आहे, त्याचं भाडं मला येतंय, तो माझा ऍसेट आहे, ते माझं ऍसेट आहे. येस. लायबिलिटी म्हणजे काय? लायबिलिटी म्हणजे काय? जे ज्याला मला पैसे द्यायचे कोणाला तरी, म्हणजे सपोज माझ्यासाठी जर का 2 जण काम करतायत, त्यांना मला पगार द्यायचा आहे, तर ते माझी लायबिलिटी आहे की मला त्यांना पगार द्यायचा आहे, त्याला अर्थ लायबिलिटी. ठीक आहे. आता बँकेच्या आत जेव्हा आपण पैसा ठेवतो, तो तो पैसा आपला आहे. किती पैसा तुम्ही ठेवा, हजारो लाखो रुपये करोडो रुपये ठेवा, तो माझा पैसा आहे. मला जेव्हा पाहिजे ती बँक मला ते पैसा परत देईल, त्याला म्हणतात. माझ्यासाठी काय झालं ते माझा तो ऍसेट आहे, पण बँकेसाठी ती लायबिलिटी आहे. बँकेसाठी ती लायबिलिटी आहे, त्याला NTDL असं म्हणतात. पूर्ण जे जे पण जेवढे बँक अकाउंट्स आहेत, एवढा पैसा बँकेकडे आहेत. नेट टाइम अँड डिमांड लायबिलिटीज. गेटिंग इट? लायबिलिटीजचा अर्थ कळालेला आहे की जेवढा पैसा त्यांच्याकडे आहे, तो सगळा पैसा कॅल्क्युलेट होतो प्रत्येक बँकेचा. त्याचे काही टक्के, ऐका नीट, त्याचे काही टक्के आरबीआय सांगतं की तुम्ही तुमच्याकडे ठेवायचे. आताचा जो आपला SLR जो आहे तो 18% वर चालू आहे. 18%, तो 20-25% पर्यंत जातो. टाइम जर का बरोबर नसेल, जसं आता कोरोना टाइम होता, तेव्हा हे रेट्स वाढले होते, कारण आपला वी वर नॉट शुअर की इकॉनॉमी कधी परत रिस्टार्ट होतीये. तर त्या टाइमाला हा जो पैसा असतो इन द फॉर्म ऑफ कॅश, व्हेरी गुड, नेट डिमांड अँड टाइम लायबिलिटीज, हा जो पैसा असतो तो तुम्ही प्रत्येकाने SLR म्हणून स्वतःकडे काढून ठेवायचा आहे. 18%. सपोज तुमचे NTDL जे आहे ते 100 crore आहे, तर त्याचं 18 किंवा 20%, 20% म्हटलं तर 20 crore हे इन द फॉर्म ऑफ गोल्ड, कॅश, स्टॉक्स, डिबेंचर्स हे बँकेनी सतत म्हणजे 24/7 बँकेकडे असायलाच हवे. ती तो पैसा त्याच्यावरती लोन देऊ शकत नाही, ती तो पैसा बाहेर देऊ शकत नाही, ती त्याच्या सेफ गार्ड साठी ठेवलेला असतो. त्याला म्हणतात SLR, स्टॅट्युटरी. मी लिहून देणार आहे, स्टॅट्युटरी लिक्विडिटी रेशिओ. तो पैसा बँक स्वतःकडे ठेवते. अजून एक रेशिओ असतो, त्याला म्हणतात CRR. CRR म्हणजे कॅश रिझर्व्ह रेशिओ. कॅश रिझर्व्ह रेशिओ, रिझर्व्ह बँकेकडे ठेवलेला आपला कॅश 5%, 4 to 5% कॅश ही आरबीआय कडे सतत ठेवली जाते. त्याच्यावर तुम्हाला काही इंटरेस्ट मिळत नाही, 0% इंटरेस्ट. त्याला म्हणतात CRR. एव्हरीबडी अंडरस्टूड? SLR आणि CRR राईट अप मिळणार आहे, देणार आहे मी, पण आता पण मला सांगा की हे दोन तुम्हाला SLR आणि CRR कळालेले आहेत का? Okay, now start writing. नाही, CRR प्रत्येक बँकेचा सेपरेट असतो, तो रेट जो असतो तो सेम असतो. 5% आहे CRR, तर तो प्रत्येक ज्याच्या 100 crore आहे त्याचा 5% किती होईल? 5 crore, तो त्याचा होईल. ज्याची बँकेची 500 crore आहे त्याचा 5% किती होईल? 25 crore. टक्केवारी सेम असते, अमाऊंट सगळ्यांची वेगळी असते. ठीक आहे. आता एवढं समजलं असेल तर प्लीज राईट डाऊन, हे व्हेरी इम्पॉर्टंट आहे, फंक्शन्स ऑफ आरबीआय. मॉनिटरी पॉलिसी पहिले तुम्हाला कळायच्या आधी फंक्शन्स ऑफ आरबीआय. प्लीज राईट डाऊन द फंक्शन्स ऑफ आरबीआय. Please write down the functions of RBI. Number 1, issuing of notes. Issuing of notes. RBI समजायचंय आपल्याला. टूल समजले आहेत का तुम्हाला?
ठीक आहे, तेच जर राईट अप मिळणार आहे तुम्हाला. पहिले आता समजून घ्या. येस, द फंक्शन्स ऑफ आरबीआय. इश्युइंग ऑफ नोट्स. नोट्स कोण तयार करतं? आरबीआय, रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया. The RBI, please write down number one, issuing of notes. The RBI is the only issuing authority of notes. Very good. If you know the functions of RBI, very good. आनंद म्हणजे तुमचं झालेलं आहे. Very good. Issuing of notes. Number two, banker to the government. Number two, banker to the government. Banker to the government. Number two, banker to the government. RBI is an agent. RBI is an agent to the government of India. To the government of India as it buys and sells. As it buys and sells government securities. Government securities on the behalf of the government. Banker to the government. आता you understand, ma'am, why are you teaching me the functions of RBI? जेव्हा ते प्रिंटेड आहे त्यांनी वाचू शकतो नाही. प्रिलिम्स 2021 पेपर काढा. RBI एक फंक्शन आहे banker of last resort. प्रिलिम्स मध्ये डायरेक्ट क्वेश्चन आहे, what does banker to last resort mean? मला ह्या गोष्टी तुम्ही फक्त पाठांतर करायचं नाही, you have to understand everything. That is why functions of the RBI is so important. ओके, तर तुमचा सेकंड पॉइंट आहे banker to the government. त्याचा अर्थ पण मी तुम्हाला सांगितलेला आहे. What is the meaning of banker to the government? खूप लोक सांगतायत व्हॉइस ब्रेक होते, माझं इंटरनेट तर बरोबर आहे. मी रिपीट करते जर काय कळालं नसेल तर. Banker to the government yes, I'm repeating. You all can hear me now? You all can hear me now? Satyam, Dinkar. Yes. I hope you all can hear me. Banker to the government. Thank you. Banker to the government चा अर्थ काय? पॉइंट सिंपल आहे, बँकर टू द गव्हर्नमेंट. आणि हे प्रिलिम्स UPSC मध्ये विचारलेलं आहे. याचा अर्थ काय? बँकर टू द गव्हर्नमेंटचा अर्थ काय तो मी आता सांगितलं तुम्हाला. आपण RBI ला बँकर टू द गव्हर्नमेंट असं का म्हणतो? बँकर टू द गव्हर्नमेंट असं का म्हणतो? आज जास्त लोक पण नाहीत, मला इंटरॅक्टिव्ह क्लास पाहिजे. यू शुड अंडरस्टँड की बँकर टू द गव्हर्नमेंट म्हणजे काय. तर बँकर टू द गव्हर्नमेंट म्हणजे काय, तो गव्हर्नमेंटचा एजंट आहे RBI. आणि कुठला एजंट आहे तो? गव्हर्नमेंट सिक्युरिटीज बाय आणि सेल करतो ऑन द बिहाफ ऑफ द गव्हर्नमेंट. It gives, and RBI doesn't give money to the government, beta.
दॅट इज नॉट सेइंग ना इट्स स्लाइट, त्याचा अर्थ वेगळा होतो. इट डज नॉट गिव्ह मनी टू द गव्हर्नमेंट, उलट गव्हर्नमेंट त्याला पैसे देते आरबीआय ला. It buys and sells. That is the answer of banker to the government. It is an agent to the government of India as it buys and sells government security on the behalf of the government. हे करेक्ट आहे की आरबीआय गव्हर्नमेंट कडून पैसे डीलिंग असतं, म्हणजे गव्हर्नमेंटला ती उसने पैसे देऊ शकते, पण त्याच्यामध्ये एक फायनान्शियल ट्रान्झॅक्शन असतो. जरी ती गव्हर्नमेंटची बँक असली जरी ती गव्हर्नमेंटची बँक असली तरी कुणीही जाऊन डायरेक्ट त्याकडून पैसे घेऊ शकत नाही. इट इज लाईक अन एजंट. व्हॉट इज गव्हर्नमेंट सिक्युरिटी? येस, व्हेरी गुड क्वेश्चन. सिक्युरिटीज जेव्हा आपण करू कॅपिटल मार्केट तेव्हा तुम्हाला सिक्युरिटी शिकवण्यात येईल. राजेश लक्ष्मण राऊत, व्हेरी गुड की तुम्हाला यू गॉट दॅट, बट आता नाही. सिक्युरिटीज हा खूप मोठा चॅप्टर आहे, सिक्युरिटीज पूर्ण वेगळा चॅप्टर आहे. तर आता फक्त हे पाठ करा की गव्हर्नमेंट सिक्युरिटीला सेलिंग करणं, बाईंग करणं हे आरबीआय करते. दॅट इज वाय आरबीआय इज कॉल्ड बँकर टू द गव्हर्नमेंट. ओके, सिक्युरिटीज इज अ डिफरंट चॅप्टर अँड दॅट इट. बाकी आरबीआय, yes, RBI acts as an agent. Yes, RBI does actually. Okay, I hope you have understood. Shares and bonds mean government security. Correct. Next, it acts as an advisor to the government. It acts as an advisor to the government. RBI acts as an advisor to the government. Advisor, advice देते, financial advice देते. RBI acts as an advisor to the government. Next, it is the banker's bank. It is the banker's bank. Please write down. It is the banker's bank. It is the banker's bank. RBI is the apex bank. RBI is the apex bank. Apex, APEX. RBI is the apex bank. RBI is the apex bank of all the banks in the country. Of all the banks in the country. It is the apex bank of all the banks in the country. RBI applies rules and regulations. RBI applies rules and regulations. RBI applies rules and regulations which have to be followed. Apex means number one. Apex means सगळ्यात मोठा. Number one. First, सगळ्यात मोठी बँक किंवा सगळ्यांच्या वर जर सुप्रीम बँक म्हणतो ना आपण, सगळ्यात मोठी बँक, सुप्रीम बँक. That is the meaning of apex. RBI applies rules and regulations to banks. Applies rules and regulations to banks. It applies rules and regulations to all the other banks in the country. And all the other banks have to also follow the rules and regulations. It is not की आरबीआय तू लाव मी ऐकणार नाही तुझं, असं नाहीये. आरबीआय ला स्टॅट्युटरी बॅकिंग आहे, आरबीआय ऍक्ट आहे, आरबीआय ऍक्ट ऑफ 1949. येस, ओके. त्याच्यामध्ये जर का कोणी आरबीआयचा रूल्स आणि रेग्युलेशन ब्रेक केलं तर त्यांच्यावरती ऍक्च्युअली कारवाई होऊ शकते. असं नाहीये की आरबीआय फक्तच मोठा आहे, नाही, त्याला स्टॅट्युटरी बॅकिंग आहे आरबीआयला.
नेक्स्ट पॉइंट, हा पॉइंट झाला असेल तर प्लीज राईट डाऊन. लेंडर ऑफ लास्ट रिसॉर्ट, यूपीएससी प्रिलिम्स 2021. व्हॉट इज द मीनिंग ऑफ लेंडर ऑफ लास्ट रिसॉर्ट? 2 मार्काचा प्रश्न आहे डायरेक्ट प्रिलिम्स मध्ये. 2021 चा प्रश्न आहे. लेंडर ऑफ लास्ट रिसॉर्ट कोण सांगू शकतं का? मी सांगणारच आहे उत्तर. लेंडर ऑफ लास्ट रिसॉर्टचा अर्थ काय होतो? यूपीएससी प्रिलिम्स इकॉनॉमिक्स प्रश्न आहे डायरेक्ट फॉर 2 मार्क्स. व्हॉट इज द मीनिंग ऑफ लेंडर ऑफ लास्ट रिसॉर्ट? एनीबडी एंड एव्हरीबडी हूज ओव्हर हियर. प्रिलिम्सचा प्रश्न आहे. मी सांगू शकतो व्हॉट इज द लेंडर ऑफ लास्ट रिसॉर्ट? लेंडर ऑफ लास्ट रिसॉर्ट प्लीज राईट डाऊन. बरोबर, मराठी समजलं. लेंडर ऑफ रिसॉर्ट, when banks exhaust all their correct when banks exhaust all their options and alternatives to raise money when a bank exhausts all its alternatives or options to raise money, then the bank approaches RBI as a last resort. I will repeat, then the bank approaches RBI as the last resort. I will explain what is it. लास्ट रिसॉर्टचा अर्थ की शेवटचा उपाय. माझ्याकडे कुठल्याही बँकेला जर का टाइमली त्यांच्या डिपॉझिट नसेल मिळत, ती बँक बंद होण्याच्या ह्याच्यावरती आलेली आहे, त्रासलेली बँक आहे, कर्जबाजारी झालेली आहे, तिला कोणी मदत करत नाहीये, मार्केटमध्ये तिच्याकडे पैसे नाहीयेत, त्या टाइमला ती बँक जाते आरबीआय की आरबीआय एक मोठ्या भावासारखा आहे की प्लीज मला मदत कर, प्लीज मला या क्रायसिस मधून बाहेर काढ. दॅट इज कॉल्ड लेंडर ऑफ लास्ट रिसॉर्ट. बँक्सला पैसे ती मार्केट मधून उचलते. मार्केट काय आहे, कसं उचलणार, कसे पैसे मिळणार, हे तुम्हाला स्टोरी कळेल की आपणच लोक बँकेला पैसे देतो, आपणच पैसे घेत होतो, आपल्यामुळे बँक चालते. पण जर का असं कधी झालं की बँक नाही चालत, बँकेला पैसे मिळत नाहीये, बँकेवर कोणी ट्रस्ट करत नाहीये, बँक पूर्णपैकी मरायला आलेली आहे, जे एम्प्लॉई पण गेलेले आहेत, त्या टाइमला ती जाते आरबीआय कडे आणि आरबीआय तिला हेल्प करते. त्याला म्हणतात लेंडर ऑफ लास्ट रिसॉर्ट. Does RBI have to help every bank under it? No. आरबीआयने जर का बघितलं की ही बँकचा उपयोगच नाहीये, एकाच जिल्ह्यामध्ये 100 बँक आहेत, अजून एक बँक कशाला तयार कर, जर का ते बघितलं की बँक खूप खराब आहे किंवा बँकेसाठी तिला पैसे लागतात लोकांना द्यायला, एम्प्लॉईला, तर ती त्याला मदत करेल. पण कंपल्सरी नाहीये की आरबीआय हॅज टू हेल्प एव्हरी बँक. आरबीआय कॅन चूज नॉट टू हेल्प. ते डिपेंड करतं की आरबीआय की ती बँक कुठे आहे, रुरल एरियामध्ये आहे, मेट्रोपॉलिटन सिटीज मध्ये आहे, विलेज एरियाज मध्ये आहे, कुठे आहे, त्याच्यावरती ते डिपेंड. पण मोस्टली आरबीआय सगळ्या बँक्सला हेल्प करते, असं कधी करत नाही की बँकला हेल्प करते. दॅट इज वाय इट्स कॉल्ड लेंडर्स लास्ट रिसॉर्ट. ठीक आहे, त्यांना रिपीट करायचंय, मी सांगतेय. when banks exhaust all their options and
and alternatives to raise money, then the bank approaches the RBI or the central bank as a last resort. Clear, everybody? Yes. Understood? Next, custodian of foreign exchange. Custodian of foreign exchange. Next point, what is the meaning of custodian of foreign exchange? Sorry. Okay, please write down. The RBI maintains the stability of the RBI maintains the stability of external values of the country's currency. परत रिपीट करती है. The RBI has to maintain or maintains the stability of external value of the country's currency. External value of the country's currency म्हणजे काय? इंडियाची एक्सटर्नल व्हॅल्यू जास्त पडायला नाही पाहिजे. आज इंडियाचा अमेरिकाचा $1 इंडियाचे 80 रुपये. ठीक आहे, हा आपला एक्सटर्नल व्हॅल्यू आहे. तर ती मेंटेन करायची, ती स्टेबिलिटी मेंटेन करायची आहे. ती कोण करणार? ती आरबीआय करणार. त्याचा अर्थ एवढाच आहे. ठीक है, it has to maintain the stability of our currency, external value of our currency. Next point, it is entrusted with India's forex reserves. It is entrusted with India's forex reserves. फॉरेक्स म्हणजे काय? फॉरेन एक्सचेंज. It is entrusted with India's forex reserves. ठीक है, everybody understood foreign exchange? Custodian of foreign exchange म्हणजे काय? ठीक है, last point, controller of credit. Last point, control of credit. What is the meaning of controller of credit? RBI has to maintain, please write down, RBI has to maintain the supply of money in the market. RBI has to maintain the supply of money in the market to prevent the economy from going into recession. Prevent the economy from going into recession. Correct. Yeah. Everybody understood?
पॉइंट्स फॉर आरबीआय, की आरबीआय नेमकं करतं काय. आरबीआयचे ह्याच्यामध्ये आपण जे आता मॉनिटरी पॉलिसी करणार आहोत त्याच्यामध्ये आरबीआयचे योगदान काय आहे हे सगळं आरबीआय करते. हे सगळं तुम्हाला समजलेलं आहे. पाठ हे डायरेक्ट पॉइंट पाठ करायचे. 1 2 3 4 5 येस, इमिडिएटली पाठ करायचे. कंट्रोलर ऑफ क्रेडिट म्हणजे राहू. कंट्रोलर ऑफ क्रेडिट, क्रेडिटचा अर्थ काय आहे सांगते. क्रेडिटचा अर्थ काय आहे. व्याज व्याज नाही म्हणू शकत, एक मिनिट. व्याज म्हणजे इंटरेस्ट. क्रेडिट म्हणजे काय. आपण कोणाला पैसे देतो, तर माझ्याकडे सपोज माझ्याकडे दुकान आहे आणि तू माझ्या दुकानात आलास आणि तू म्हटला की माझ्याकडे आता पैसे नाहीयेत, मी पुढच्या महिन्यात पगार झाल्यावर देतो. मी तुला उसने पैसे दिले, ते मी तुला क्रेडिट दिलं. तर आता तसं इंडियामध्ये काय होतं की आरबीआय इंडियासाठी मार्केटमध्ये किती लोन्स आहेत, किती लोकांना उसने पैसे देतोय आपण, हे कंट्रोल करते. मी सगळ्यांना, जो माझ्याकडे येईल, मला पैसे दे, मला घर घ्यायचे, पैसे दे बाईक घ्यायचे, पैसे दे मला फोन घ्यायचे, सगळ्यांना देत बसणार नाही. याच्यावरती रिस्ट्रिक्शन्स आहेत. ते जे पैसे दिले जातात त्याला म्हणतात सप्लाय ऑफ मनी, आणि हे कंट्रोल करणं आरबीआयचं काम आहे. थँक्यू राहू. आय थिंक यू अंडरस्टूड क्रेडिट मीन्स पण. ओके, मराठी एक पॉइंट सांगा. कुठला पॉइंट सांगायचा, आय डोंट नो. फॉरेक्स, येस प्लीज अंडरस्टँड. फॉरेक्स म्हणजे फॉरेन एक्सचेंज रिझर्व्स. फॉरेक्स, FOREX, फॉरेन एक्सचेंज रिझर्व्स. ओके, फॉरेन एक्सचेंज रिझर्व्स म्हणजे काय. फॉरेन मनी, डॉलर कुठल्या देशाचा आहे. USA. युरो कशाचा आहे. युरोपियन युनियन. पाऊंड कशाचा आहे. लंडन स्टर्लिंग. UK मार्क, जर्मनी. येन इज जपान. या सगळ्यांचं एक्सचेंज रेट म्हणजे या सगळ्यांची काही आपल्याकडे काही डॉलर्स आहेत, काही येन्स आहे, काही युरो आहे. आपल्याकडे आरबीआय कडे ते पैसा ठेवला जातो आणि आपल्याकडे सगळ्यात जास्त फॉरेक्स रिझर्व्ह होते लास्ट इयर. आपण एक काय म्हणतात ते, इट वॉज अ माइलस्टोन की इंडियाकडे एवढा फॉरेक्स रिझर्व्ह आहे. मला एक स्टोरी सांगते मी फॉरेक्स रिझर्व्हची. आपण फॉरेक्स रिझर्व्ह पुढे जाऊन तुम्ही आपल्या इंडियामध्ये किती फॉरेक्स रिझर्व्ह आहेत, त्यांचे किती हे आहेत, किती लॉज आहे, फेमा आहे, तर ते तुम्ही शिकणार आहात. पण मी तुम्हाला 1 पॉइंट मध्ये सांगते की पहिले काय व्हायचं की गोल्ड जे आहे ना, की आपल्या जेव्हा वर्ल्ड वॉर झालं आणि मी अर्ली 90s ची गोष्ट करते, तेव्हा लोकांना वाटलं की सगळ्यात जास्त गोल्ड ज्याच्याकडे तो सगळ्यात श्रीमंत. अमेरिकाकडे खूप गोल्ड होतं. अमेरिका असा ब्लेस्ड पण आहे, कॉन्टिनेंट खूप ब्लेस्ड आहे की त्याच्याकडे माइन्सच जास्त, कोल आहे, गोल्ड आहे, आयर्न आहे, मँगनीज आहे, सगळं अमेरिकाकडे, डायमंड आहेत. त्याच्याकडे खूप सारा गोल्ड होता आणि ह्या सगळ्यावर बसणारे अमेरिका आणि लंडन ब्रिटिशर्स आहेत. त्यांनी असा काढलेला की ज्याच्याकडे सगळ्यात जास्त गोल्ड आहे तो सगळ्यात श्रीमंत देश. आता हे चाललं 40s पर्यंत, 50s पर्यंत, 60s पर्यंत चाललं. लोक म्हटले नाही हे चुकीचं आहे, कारण की गोल्ड हा एक नॅचरल सबस्टन्स आहे. त्याला देवानी जर का नॉर्थ अमेरिकन कॉन्टिनेंट मध्ये केलं तर तुमच्याकडे आलाय. आफ्रिकामध्ये गोल्ड जास्त नाहीये, आफ्रिकामध्ये डायमंड्स आहेत, आफ्रिकामध्ये खूपच गोष्टी नाहीयेत, गोल्ड पण नाहीये, सिल्वर पण नाही, जास्त अल्युमिनियम पण नाहीये. ओके, फक्त साऊथ आफ्रिकामध्ये जेव्हा तुम्ही जॉग्राफी, त्यासाठी मी सांगते UPSC इज अ लिंक्ड सब्जेक्ट. जेव्हा तुम्ही इकॉनॉमिक जॉग्राफी करताल त्याच्यामध्ये जो इकॉनॉमिक्सचा पार्ट आहे रिसोर्सेसचा, नीट करा, त्याच्यामध्ये तुम्हाला हे कळेल सगळं कुठे काय एलिमेंट्स आहेत. तर जेव्हा असं झालं की 60s मध्ये जेव्हा IMFनी, वर्ल्ड बँकनी सगळ्यांनी सांगितलं यार गोल्ड तुम्ही कसं ठेवू शकता, जेव्हा की सगळ्यांकडे गोल्ड माइन्स नाहीयेत, त्या टाइमला त्यांनी काय सांगितलं की ठीक आहे, आपण करन्सी ठेवूयात, की ज्याच्याकडे जास्त करन्सी आहे तो जास्त श्रीमंत असेल. ठीक आहे, मग सगळ्यांनी आपापली करन्सी ही IMF कडे दिली
आणि मग IMF कडून आपण सगळे आपापले करन्सीज ट्रेड अनुसार घेतो. ठीक आहे. तसं तुम्हाला सांगते की मागच्या वर्षी इंडियामध्ये सगळ्यात जास्त फॉरेक्स होता. सगळ्यात जास्त फॉरेक्स होतं म्हणजे फॉरेन एक्सचेंज रिझर्व्ह होता. त्याचं एक्झॅक्ट कोणी मला सांगितलं का मी विसरलेली आहे, त्याचा एक्झॅक्ट नंबर होता की आपल्याकडे एवढा एवढा फॉरेक्स आहे. तर त्याच्यामुळे आपण खूप पॉवरफुल देश आणि खूप पॉवरफुल इकॉनॉमी म्हणून वर्ल्ड मध्ये त्याची न्यूज आली होती, बिकॉज इंडिया हॅज अ लॉट ऑफ फॉरेक्स. अंडरस्टूड? जे मला सांगतायत आरबीआय 1.1 इश्यू नोट्स, 1 रुपी नोट जी आहे बाळा ती कोण इश्यू करतं? 1 रुपी नोट कोण इश्यू करतं? आरबीआय करत नाही. होमवर्क, 1 रुपयाचा नोट कोण इश्यू करतं आणि त्या नोटवर कोणाची साईन असते? तुमच्याकडे असेल तर आता 10 रुपयाची नोट काढा आणि 1 रुपयाची नोट काढा आणि बघा की त्याच्यावर साईन कोण करतंय आणि इश्युइंग अथॉरिटी कोण आहे. आरबीआय 1 रुपयाची नोट इश्यू करत नाही. Okay, what do they think? What are they teaching you? I forgot already. Yes, I was teaching you forex reserves. Definitely, yes. Sala, what is someone asked you was the difference of custodian, finance ministry? Correct, Rajesh. It is the finance ministry that prints the first 1 rupee note, and it is also signed by the minister of finance. Secretary, sorry, it's the secretary, finance secretary who signed, not the finance minister. It's the secretary who signs it. Yeah, Sarkar karte. Very good. Okay. Now coming back to the point of monetary policy. Monetary policy काय आहे तुम्हाला आता आपण स्लोली त्यामध्ये जाणार आहोत की मेन इम्पॉर्टंट जी फंक्शन आहे ते आहे ओपन मार्केट ऑपरेशन, OMO. OMO म्हणजे ओपन मार्केट ऑपरेशन. जे लेणं देणं किंवा घेणं देणं जे करते ती आरबीआय जे करते बँक्स बरोबर त्याला ओपन मार्केट ऑपरेशन असं म्हणतात. ठीक आहे, कन्फ्युज व्हायचं नाहीये. कन्फ्युजिंग तर नको, मोठं नाव आहे त्याचं, सिम्पल काम आहे. आरबीआय जेव्हा बँक्सला पैसे देते ते एका रेटवर देते, जेव्हा ती परत पैसा घेते तेव्हा एका रेटवर घेते. त्या दोन्ही रेट्सला रेपो रेट आणि रिव्हर्स रेपो रेट असं म्हणतात. एक्सप्लेन केलं जाईल, अंडरस्टँड. पण हा जो प्रोसेस आहे, द प्रोसेस ऑफ ऍक्च्युअली ट्रेडिंग 1 रुपी नोट्स आहेत ते आता खूप कमी झालेले आहेत. अजून पण ते काम करतात म्हणजे त्यांना, कारण आपण कॉइन्स जे आहे ना ते बनवतो 1 रुपीचे, बट 1 रुपीची नोट पण आहे ती आता जास्त येत नाही यूज मध्ये. पण लिगल टेंडर आहे बाळा, असं बोलायचं नाही की त्याला लिगल टेंडर नाही, तो लिगल टेंडर आहे. 1 रुपयाची नोट जर का तू कोणा दुकानदाराला दिली त्यांनी ती घेतलीच पाहिजे, तो बोलू शकत नाही दिस नॉट यूज. So what are telling you? Open market operations. आरबीआय जो पैसा देते, जो पैसा घेते बँक्स कडून आणि एका रेटवर देते, ती सगळी प्रोसेस जी आहे त्याला म्हणतात ओपन मार्केट ऑपरेशन्स. प्लीज राईट इट डाऊन. व्हॉट आर ओपन मार्केट ऑपरेशन्स? तुम्हाला न्यूज पेपर मध्ये हा शब्द खूप येणार आहे, ओपन मार्केट ऑपरेशन्स. प्लीज राईट इट डाऊन. Open market operation refers to open market operations refers to the sale and purchase of securities in the open market, securities in the open market by the RBI, by the RBI. By the RBI. Please write it down. Open market operation refers to the sale and purchase of securities to regulate
I'm repeating. Open market operations refers to the sale and purchase of securities in the open market by the RBI to regulate the credit to regulate the credit creating capacity of the commercial banks. Credit creating capacity of commercial banks. This is called open market operations. It's called as open market operations. It's called as open market operations. लोन आणि क्रेडिट सेम आहे. जेव्हा तुम्ही एकाला क्रेडिट देता म्हणजे काय देता, तेव्हा तुम्ही त्याला लोन देता. आता फक्त एवढंच आहे की लोन मध्ये काय असतं की जेव्हा तुम्ही एक लोन देता तेव्हा त्याला कधी कधी ते कोलॅटरल असतं. काही गोष्टींना कोलॅटरल कुठल्या तरी, जसं तुम्ही आता कुठलं होम लोन घेतलंय किंवा काय, त्याला कोलॅटरल तुम्ही ठेवता. कधी कधी क्रेडिटला कोलॅटरल नसतं की इट इज जस्ट युअर गिव्हन अ क्रेडिट ऑफ 1 lakh rupees, युअर गिव्हन अ क्रेडिट ऑफ 2 lakh. Yeah, you understood open market operations? आता let me explain what is OMO. Let me explain what is OMO. ठीक आहे, आता मी तुम्हाला सांगते की सिक्युरिटीज काय आहे. सिक्युरिटीज काय आहे. It's very important that you understand what is securities. सगळ्यात listen to me very carefully. आपण काही असे बॉन्ड्स किंवा पेपर्स तयार करतो. त्याच्यावरती एक सपोज एक आय जस्ट गिव्ह यू एन एक्झाम्पल. एक बुक आहे. यस, इथे लिहिलेलं आहे, सपोज मी हे बुक आहे, ठीक आहे, आणि ह्या बुकची व्हॅल्यू मी सांगतेय की 1 लाख रुपये. पेपरची व्हॅल्यू 1 लाख रुपये नाहीये, पण ही एक सिक्युरिटी आहे. इथे मी लिहिलेलं आहे की एक प्रॉमिस करते की मी सो अँड सो ह्या बँकला 1 लाख रुपयाचं ही सर्टिफिकेट देते. म्हणजे काय होणार आहे, एखादं मी एका गोष्टीला मी सिक्युअर करते. जसं तुम्ही आता घरातले पेपर्स कधी बघितले, कोणी होम लोन घेतले का, म्हणजे कोणी या प्रोसेस मध्ये आहे का होम लोनच्या, तर तुमच्याकडे काही पेपर्स असतात, सिक्युरिटी असते, हे माझ्या घरातले पेपर्स आहेत, तर त्याच्यावर लिहिलेलं असते की या घराची किंमत एवढी एवढी आहे, एवढे एवढे लाख आहे, एवढे एवढे करोड, असं एक सिक्युरिटी डॉक्युमेंट असतं. ठीक आहे, तर आपल्या यू कॅन से दॅट की इंडियामध्ये आरबीआय कडे फक्त लेनदेन पैशानी होत नाही, तर ते सिक्युरिटीजनी पण होतं. ही गोष्ट वेगळी आहे. क्रेडिट म्हणजे काय, मी तुम्हाला पैसे दिले 10 लाख रुपये, तुम्हाला त्याच्यावरती काही व्याज देणार आहे. पण सिक्युरिटीजचा अर्थ काय असतं की गव्हर्नमेंट ऑफ इंडिया काही अशा पेपर्स किंवा अशा सिक्युरिटीज पब्लिश करतं. त्या पेपर्सवर लिहिलेलं असतं. जेव्हा मी तुम्हाला मार्केट शिकवेल ना, कॅपिटल मार्केट आणि मनी मार्केट, तेव्हा तुम्हाला अजून कळेल. आता मी फक्त तुम्हाला हे
जे तुम्ही सिक्युरिटी विचारता त्यासाठी समजवते. गव्हर्नमेंट ऑफ इंडिया इथं लिहिते की दिस इज गव्हर्नमेंट ऑफ इंडिया आणि ह्या पेपरची किंमत आहे 1,00,000 रुपये आणि इथं 1,00,000 रुपयाचं चिन्ह असेल की इथे 1,00,000 रुपये जे आहेत आणि ज्याच्याकडे पण हे असेल त्याला गव्हर्नमेंट ऑफ इंडिया 1,00,000 रुपये किंवा ज्याच्यावरती जेवढा टाइम आहे 10,000 5,000 तेवढा तो सिक्युरिटी असते. एक सिक्युरिटी असते. ओके, हे लक्षात ठेवायचं की गव्हर्नमेंट ऑफ इंडिया हे पब्लिश करतं. फक्त गव्हर्नमेंट ऑफ इंडिया काढू शकते. तिथे लिहिलेलं असतं की गव्हर्नमेंट ऑफ इंडिया भारत सरकार ज्याच्याकडे पण हे आहे त्याला 1,00,000 रुपये किंवा 1,000 जेवढा पण त्याचा नंबर आहे ती देणार आहे. हे असं तिथे त्यांचं एक प्रॉमिस असतं म्हणजे एक नोट असते सिक्युरिटी असते. ठीक आहे, की एक असं माझ्याकडे आहे ह्याला सिक्युरिटी म्हणतात. आता माझ्याकडे पैसे नाहीयेत आणि मी माझ्या कुणाकडे तरी गेले आणि फ्रेंडकडे गेले किंवा बँकेकडे गेले बँकेकडे गेले आणि म्हटलं की हा नाही बॉन्ड कोणाला तरी बॉन्ड माहिती आहे सॉरी हे जे आहे ते मी एका बँकेकडे गेल्या म्हटलं की माझ्याकडनं गव्हर्नमेंट ऑफ इंडियाची ही सिक्युरिटी आहे ती मी तुमच्याकडे देते सिक्युरिटी आणि तुम्ही मला 1,00,000 रुपये द्या. ते काय म्हणतील हो चालेल ठीक आहे आम्ही देतो. कारण गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने हे इश्यू केलेले बॉन्ड्स असतात. गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने हे इश्यू केलेले बॉन्ड्स असतात किंवा सिक्युरिटीज असतात. ठीक आहे, ज्याचं लेनदेन होत राहतं. तर ओपन मार्केट ऑपरेशन्स पण हेच आहे की असे गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने इश्यू केलेले जे बॉन्ड्स किंवा सिक्युरिटीज असतात ते बँक्स एकमेकांकडून देतात आणि हेच बँक्स आरबीआयला पण देतात. ठीक आहे, तर हे जेव्हा डीलिंग अशा सिक्युरिटीज मध्ये होतं त्याला म्हणतात ओपन मार्केट ऑपरेशन्स. हे कळालंय का सगळ्यांना? सिम्पल की ओपन मार्केट ऑपरेशन्स काय आहेत. प्लीज टेल मी की कळालेलं आहे नाही कळालं आहे तर मी परत समजवते. कळालंय? ठीक आहे, हे जर का कळालेलं आहे तर मेन एसएलआर आणि सीआरआर लिहून घ्या. ओएमओ कळायला असेल तर पुढचं आपण करतोय. त्याच्या आधी इथे लिहा प्लीज. राईट ओके. माया गायत्री श्रद्धा ओके प्लीज राईट डाऊन क्वांटिटेटिव्ह टूल्स. येस अंजली, मनी मार्केट मध्ये सिक्युरिटीज बॉन्ड असतात. प्लीज राईट डाऊन क्वांटिटेटिव्ह टूल्स. आय एम रायटिंग इट डाऊन. क्वांटिटेटिव्ह टूल्स of monetary policy. Quantitative tools of monetary policy. Please write down. CRR. First one, CRR. Quantitative tools of monetary policy, CRR. Please write down full form of CRR, cash reserve ratio. Cash reserve ratio. All commercial banks, please write down CRR काय. All commercial banks except RRBs. RRB रिजनल रुरल बँक्स हे तुम्ही बँकिंग सेक्टर मध्ये करताल की RRB काय आहे. आता फक्त घ्या. ऑल कमर्शियल बँक्स COMMERCIL all commercial banks except RRBs. Please चुकून आलं हा प्लीज ते कमर्शियल. All commercial banks except RRBs have to keep
have to keep a portion of have to keep have to keep a portion of their total deposits in the form of cash. They have to keep a portion of their total deposits in the form of cash with RBI with RBI with RBI. Full stop. Full stop. Full stop. The RBI gives no rate of interest on CRR. कोणी प्रिलिम्स मध्ये विचारलं की CRR वर किती इंटरेस्ट मिळतो? 0%, 2%, 5%, 10%. Answer is 0. There is no interest on CRR. Please write it down. The RBI gives no rate of interest on CRR. The RBI gives no rate of interest on CRR. आताचा रिसेंट CRR किती आहे? 4.5% आहे. 4.5% आहे. 4.5% आहे. आता मला एक एक्सप्लेन करायचं तुम्हाला की मनी सप्लाय सीआरआर झालंय तर थांबा जरा, तुम्हाला एक 5 मिनिटं मला एक्सप्लेन करू द्या. सीआरआर जे आहे कॅश रिझर्व्ह रेशिओ आहे. 5% पकडायचे, तो 5%, 4.5 to 5% आपण ठेवतो. आता का ठेवतो? आता हे कळायलंय की होतंय काय बाबा, मॉनिटरी पॉलिसी मध्ये काहीतरी होतंय, आपण शिकतोय. सीआरआर शिकलो, एसएलआर शिकलो, ओएमओ शिकलो, ओपन मार्केट ऑपरेशन, सीआरआर सेल करतोय का, काय आहे कळालंय का? आता कळायचंय का? सीआरआर 5% जो आपण ठेवतो, ठीक आहे. सपोज मार्केटमध्ये सप्लाय जास्त आहे पैशाचा, मार्केटमध्ये पैशाचा सप्लाय जास्त आहे, कॅश जास्त आहे, तर आरबीआय काय करेल? आरबीआय बोलेल की बाबा तुमच्याकडे जास्त पैसा आलाय का, 5% आहे ना माझं सीआरआर, आता मी त्याला 6% करतो किंवा 7% करतो. 1% 1000 करोड वर किती आहे? 1% 1000 करोड वर 10 करोड आहे. जर का 1% पण तुमचा रेट वाटला तर तुम्ही 10 ते 12 करोड कॅश मध्ये ठेवता. तर तुम्ही असं नका समजू की 1% तर वाढतोय, काय फरक पडणार इकॉनॉमीवर नाही. जर का आरबीआयला वाटलं की सप्लाय मार्केटमध्ये जास्त आहे तर तो सप्लाय कमी करायचा आहे, म्हणजे पैसे कमी करायचे, तर बँकेकडून ते पैसा काढून घेतात. कशा काढून घेणार? सीआरआर ने काढून घेणार. म्हणून त्याला काय म्हणतात? क्वांटिटेटिव्ह टूल्स. तुम्ही काय दिलंय? क्वांटिटेटिव्ह, बिकॉज बाय क्वांटिटी यू आर कंट्रोलिंग द मनी सप्लाय इन द इकॉनॉमी. How are you controlling the money supply? By quantity you are controlling the money supply. तर मला जर का पैसा काढायचा असेल इकॉनॉमी मधून तर मी सीआरआर वाढवणार. सीआरआर वाढवला की प्रत्येक बँक 1 ते 2% कॅश जास्त ठेवणार आरबीआय मध्ये, आणि मग काय होणार? बँकेकडे लोकांना द्यायला पैसा कमी होईल. तेच तर उद्देश आहे आरबीआयचं, की जर का लोकांकडे सप्लाय वाढला असेल मनीचा, इन्फ्लेशन मध्ये काय बोललोय मी? डिमांड आणि सप्लाय सेम पाहिजे. पण जर का पैशाचा सप्लाय जास्त असेल तर क्वांटिटेटिव्हली आरबीआय तो पैसा काढून घेणार बाय इन्क्रीजिंग द सीआरआर and reducing the money deposit in the economy. This kind of policy is called contractionary policy. मी काय केलं? मी इकॉनॉमी मधून पैसा बाहेर काढला. कसं केलं? बाय इन्क्रीजिंग द सीआरआर. म्हणजे मी काय केलं?
पैसा बाहेर काढला. पैसे बाहेर काढणं म्हणजे पैसा लिमिट करणं आणि त्याचा अर्थ आहे कॉन्ट्रॅक्शन. इकॉनॉमी मधून पैसा बाहेर काढण्याचा अर्थ आहे कॉन्ट्रॅक्शन. दिस इज कॉल्ड एज कॉन्ट्रॅक्शनरी इकॉनॉमिक पॉलिसी. कॉन्ट्रॅक्शनरी इकॉनॉमिक पॉलिसी किंवा कॉन्ट्रॅक्शनरी मॉनिटरी पॉलिसी. आय होप हे अंडरस्टूड आहे. आय नो हे छोट्या काही गोष्टी आहेत ज्याला तुम्हाला खूप यू हॅव टू अंडरस्टँड एक्झॅक्ट त्याचा मिनिंग, मगच पुढे तुम्हाला कळणार आहे. आय होप तुम्हाला कळालंय. जे पण इथे आहेत 66 पीपल आहेत, आय होप यू हॅव अंडरस्टूड की कॉन्ट्रॅक्शनरी काय असतं. आणि कॉन्ट्रॅक्शन म्हणजे पैसा बाहेर काढणं. इकॉनॉमीच्या बाहेर जर तुम्हाला पैसा काढायचा असेल, लोकांकडे पैसा जास्त नाही फिरायला पाहिजे, तर आरबीआय काय करणार, सीआरआर वाढवणार आणि पैसा परत. आता आपण रिव्हर्स करूया. इकॉनॉमिक टाइम्स जे करोनामध्ये झालं की लोकांकडे पैसाच नव्हता, कॅश जास्त नव्हतं, बिझनेसेस ठप झाले होते. तेव्हा आरबीआयला वाईट वाटलं की माझ्या इकॉनॉमीमध्ये लोकांकडे, साध्या लोकांकडे, गरिबांकडे पैसे नाहीयेत. लोक लोन पण घ्यायला तयार नाही की कोण काय करणार बाबा, पैसे घेऊन करू काय. बरोबर, खूप वाईट अवस्था होती एक वर्ष. मी खूप वाईट नाही म्हणणार, वाईट म्हणेल. दॅट इज द टाइम जेव्हा सीआरआर आणि एसएलआर हा कमी झाला. म्हणजे काय झालं, आरबीआयने त्यांचा कॅश परत दिला बँकेला की बाबा एवढा देऊ नकोस, थोडाच दे, हे घे, एक्स्ट्रा कॅश जो आहे मी तुला परत देतो. आणि आरबीआयने जेव्हा कॅश परत दिलं तेव्हा बँकेकडे जेव्हा कॅश जास्त झाला तेव्हा बँकेने लोन द्यायला सुरुवात केली. दॅट टाइम झालं काय, अंडरस्टँड दिस व्हेरी वेल. आरबीआयने सीआरआर कमी केला. सीआरआर कमी केल्याने बँकेकडे कॅश वाढला. तेव्हा बँकेने लोन दिला आणि लोन दिल्यामुळे इकॉनॉमी मध्ये पैसा फिरत गेला किंवा पैसा जास्त वाढत गेला. त्याला काय म्हणतात, एक्सपॅन्शनरी मॉनिटरी पॉलिसी. काय म्हणतात, एक्सपॅन्शनरी, किंवा आपण पैसा वाढवतोय इकॉनॉमी मध्ये, सप्लाय जो आहे तो वाढवतोय, त्याला काय म्हणतात, एक्सपॅन्शनरी मॉनिटरी पॉलिसी. हॅव यू अंडरस्टूड? ह्या दोन गोष्टी आहेत, कॉन्ट्रॅक्शनरी आणि एक्सपॅन्शनरी. आय होप यू हॅव अंडरस्टूड. कळायला आहे की नाही? सिंपल आहे, कॉन्ट्रॅक्शनरी आणि एक्सपॅन्शनरी. प्लीज राईट इट डाऊन. कॉन्ट्रॅक्शनरी आणि एक्सपॅन्शनरी लिहून पाहिजे तुम्हाला. हे कॉन्ट्रॅक्शनरी आणि एक्सपॅन्शनरी का कळायला आहे, तुम्ही तुमच्या भाषेमध्ये लिहिलेलं असेल तरी चालेल. हे समजायला पाहिजे की तुम्ही आता जेव्हा वाचताल की एक्सपॅन्शनरी म्हणजे काय, कॉन्ट्रॅक्शनरी काय. प्लीज रिप्लाय समथिंग. झोपून गेलात सगळे. एक्सपॅन्शनरी कॉन्ट्रॅक्शनरी समजलेलं आहे का? मी पुढे जातो. ठीक आहे, नेक्स्ट आहे, समजलंय मॅडम, व्हेरी गुड. नेक्स्ट आहे एसएलआर, स्टॅट्युटरी लिक्विडिटी रेशियो. Yes. Thank you, Dhanashri, Anand, Rajesh. Very good. SLR, please write. SLR refers to the amount that the commercial banks SLR refers to the amount that the commercial banks require to maintain in the form of gold. बस रिपीट करती है. SLR refers to the amount that the commercial banks are required to maintain in the form of gold, government securities, bonds, and shares before providing credit to the customers.
the customers. It is determined and maintained by the RBI. It is determined and maintained by the RBI. It is determined and maintained by the RBI. मी लिहिणार आहे. ज्यांना जे लिहितायत त्यांच्यासाठी पूर्ण पहिले मला बोलू देत. तुमच्यासाठी लिहिते मी. I hope this much you have written. Next line please. It is a percentage. It is a percentage. It is a percentage of total demand and time liabilities. Total demand and time liabilities. It is a percentage of total demand and time liabilities. Okay, I will write it down here. Current SLR is 18%. Please write it down. Current SLR is 18%. It is a percentage of NDTL. %18 आहे आपलं. 18% आहे आता current SLR. 18% is the current SLR. %18 is the current SLR. Now, I want you to go through this. No, there's one more. Sorry. You have to write this. This is bank rate. Please write down what is bank rate. What is bank rate? This is another tool. Bank rate. Bank rate is the rate at which RBI lends long term RBI lends long term to commercial banks. लॉंग टर्म लोन्स म्हणजे काय? 10 वर्ष, 50 वर्ष, 25 वर्ष, 15 वर्ष, 30 वर्ष. जेव्हा आरबीआय मोठे मोठे लोन्स देते ते बँक रेट्स असतात. त्याच्यावर कुठला रेट लागतो? बँक रेट. हा एक इंडेक्स टूल आहे टू कंट्रोल द मनी सप्लाय इन द इकॉनॉमी फॉर द लॉंग टर्म. आता एसएलआर आणि सीआरआर हा दरवर्षी बदलू शकतो. हा लॉंग टर्म साठी राहत नाही. हा 6 मंथली पण बदलू शकतो किंवा क्वार्टरली पण बदलू शकतो. ठीक आहे. ह्याच्यात बेसिस पॉइंट्स असतात, त्याच्या पॉइंट्स ही बदलत असतात ते. बट बँक रेट जो आहे तो लॉंग टर्म साठी असतो. तो लॉंग टर्म साठी असतो. प्लीज राईट डाऊन. दिस इज अनदर टूल. बँक रेट
is the rate at which the RBI lends long term to commercial banks. Long term to commercial banks. The bank rate is determined by RBI to control the money supply in the economy. Determined by RBI to control money supply in the प्रत्येक बँक जी पैशाचा व्यवहार करते ती कमर्शियल बँक आहे. प्रत्येक बँक जी बँक पैशाचा व्यवहार करते ती कमर्शियल बँक आहे. बँकिंग सेक्टर पण तुम्ही शिकणार आहात की किती टाइप्सचे बँक्स असतात, नॅशनलाइज्ड बँक्स काय असतात, शेड्युल्ड बँक्स काय असतात, NBFC काय असतात, प्रॉपर तुम्ही शिकणार. येस, एव्हरी बँक इज अ कमर्शियल बँक जी पैशाचं लेनदेन करते ती एक आहे कमर्शियल बँक. दिस इज बँक रेट. These are the quantitative tools to control money supply in the economy. आता हे दोन गोष्टी प्लीज लिहा. ज्यांना जे समजलंय व्हेरी गुड, नाही समजलंय हे लिहून घ्या. एक्सपेन्शनरी मॉनेटरी पॉलिसी. Increases the total supply of money in the economy by easing or relaxing the rates. व्हेरी इम्पॉर्टंट. हे लिहा. एक्सपेन्शनरी मॉनेटरी पॉलिसी काय आहे मी समजलाय. एक्सपॅन्ड करायचंय मला. इकॉनॉमी मध्ये पैसा एक्सपॅन्ड करायचंय, त्याचा सप्लाय इन्क्रीज करायचंय. जेव्हा सप्लाय इन्क्रीज होतो इकॉनॉमी मध्ये त्याला एक्सपेन्शनरी बोलतात. आणि हा सप्लाय इन्क्रीज कसा होईल, जर का आरबीआयने खूप टाईट केले रेट्स, पैसा इन्क्रीजच होणार नाही, कारण सगळा पैसा आरबीआय कडे. तर जेव्हा तो रेट कमी करतो तेव्हा इकॉनॉमी मध्ये पैसे वाढतात. तेव्हा तो रेट कमी होतो तेव्हा बँकेकडे पैसे जास्त राहतात. बँकेकडे पैसा जास्त राहिला तर तो सप्लाय इकॉनॉमी मध्ये लोनच्या द्वारे होतो. त्याला म्हणतात एक्सपेन्शनरी मॉनेटरी पॉलिसी. आणि म्हणून मुलांनो, जेव्हा आता तुम्ही इकॉनॉमिक्सचे करंट अफेअर्स वाचताल त्याच्यामध्ये जेव्हा तुम्ही बघताल की रेट जास्त झाले, रेट कमी झाले, तर रेट जर का कमी झालाय तर ते वाईट नाहीये, आपल्यासाठी चांगलं आहे. त्याच्या मागचं मेकॅनिझम, इकॉनॉमिक मेकॅनिझम हे कळायला पाहिजे. ठीक आहे. त्याला म्हणतात एक्सपेन्शनरी मॉनेटरी पॉलिसी. व्हेरी गुड. नाव ह्याच्यात प्रॉब्लेम असेल आपण लास्ट 10 मिनिट्स घेऊयात, पण हे लिहा. कॉन्ट्रॅक्शनरी मॉनेटरी पॉलिसी. कोणता रेट कमी करतो बाळा, जो तुम्ही रेट आता शिकलात, CRR, SLR, बँक रेट. CRR म्हणजे काय, कॅश रिझर्व्ह रेशो. कॅश तुम्ही जर का 100 करोड बँकेकडेच ठेवलंय तर तुम्ही पैसा तुम्ही बँकेकडे अडकून ठेवलाय आरबीआय कडे. कोण, अच्छा मी परत एक्सप्लेन करते. CRR कोण ठेवतं, तू आणि मी ठेवतो का. CRR कोण ठेवतं, कमर्शियल बँक ठेवते. कमर्शियल बँक कुणाकडे ठेवते, आरबीआय कडे ठेवते. आरबीआयने जर का बोलली की आता बाबा 100 करोड नको, तू माझ्याकडे 80 करोड ठेवतो, 20 करोड परत घेऊन जा. हे 20 करोड जेव्हा बँकेकडे परत येतात, ती बँक ते 20 करोड काय करते, मग ती लोन द्वारे सगळ्यांना देते. बरोबर, ती लोन द्वारे सगळ्यांना देते आणि मग काय होतं, मनी सप्लाय इकॉनॉमी मध्ये वाढतो.
शकतात, लोक धंदा चालू करू शकतात, घर घेऊ शकतात, बाईक घेऊ शकतात, मोबाईल फोन घेऊ शकतात. त्याला म्हणतात एक्सपेन्शनरी मॉनिटरी पॉलिसी. जेव्हा आरबीआय रेट कमी करतो तेव्हा पैसा वाढतो. एवढा मेकॅनिझम समजला असेल तर मी पुढे जाते. त्याला म्हणतात एक्सपेन्शनरी मॉनिटरी पॉलिसी. जे रेट तुम्ही शिकलाय त्याच रेटचं बोलते मी. अजून पुढे खूप रेट्स आहेत. हे 3 शिकले असाल तर पुढचे खूप सोपे आहेत. हे समजायला पाहिजे. ठीक आहे. यू हॅव टू नो दीज रेट्स. मी परत परत सांगेल बट मेक शुअर की तुम्हाला हे कळालंय. कॉन्ट्रॅक्शनरी नेक्स्ट, जर का हे समजलं असेल तर कॉन्ट्रॅक्शनरी. व्हेरी गुड. कॉन्ट्रॅक्शनरी मॉनिटरी पॉलिसी लिहा. कॉन्ट्रॅक्शनरी मॉनिटरी पॉलिसी. ह्याच्यात काय होईल मला सांगा, की मला पैसा बाहेर काढायचंय बाबा. लोकांकडे खूप पैसा फिरतोय पण ते खरेदी पण करत नाही, इकॉनॉमिक ग्रोथ पण होत नाहीये. मग पैसा काय होणार आहे, आरबीआय परत घेणार. कसं घेणार? बँक्सला सांगेल तुमचा एसएलआर जो आहे तो वाढवा, 18% 25% करा. सीआरआर मी आताच तुम्हाला सांगितलं, सीआरआर कॅश रिझर्व्ह रेशिओ वाढवा. 100 करोड तू माझ्याकडे ठेवले, अजून 20 करोड पाठव, अजून 25 करोड पाठव. कसं सीआरआर वाढवल्याने काय होणार आहे, ते पैसे आरबीआय परत स्वतःकडे ठेवणार आहे आणि तो सप्लाय ती परत घेणार आहे. म्हणजे इकॉनॉमी पासून परत घेणार आहे, स्वतःकडे ठेवणार. 0% इंटरेस्ट असो ती फक्त ठेवते. त्याच्याने काय होणार आहे, डिक्रीजिंग द टोटल मनी सप्लाय. व्हेरी गुड, करेक्ट आहे. डिक्रीजिंग द टोटल मनी सप्लाय होतं तर कॉन्ट्रॅक्शनरी मनी मॉनिटरी पॉलिसी. व्हेरी गुड. तर पैसा कमी होतो. प्लीज राईट डाऊन. इट डिक्रीजेस द मॉनिटरी सप्लाय, डिक्रीजेस the total money supply by increasing the rates. By increasing the rates, by increasing the rates, decreases the total money supply by increasing the rates. By increasing the rates. आणि हे कधी होतं? This is done to reduce inflation. This is done to reduce inflation. This is done to reduce inflation. Inflation मध्ये काय होतं, प्राइसेस खूप जास्त होतात किंवा कॅश फ्लो जास्त होतं. कुठल्याही प्रकारचे इन्फ्लेशन होऊ शकतं. त्या टायमाला कॉन्ट्रॅक्शनरी आणि एक्सपॅन्शनरी पॉलिसीचा उपयोग केला. एनिथिंग एल्स फॉर टुडे? ठीक आहे. माझ्याकडून जे पॉइंट्स आजसाठी होते ते झालेले आहेत. लास्टचे 8 मिनिटं आहेत, 8-9 मिनिटं आहेत. आय वॉन्ट टू नो तुम्हाला समजलं आहे का? नाही समजलं असेल तर विचारा आणि जर का समजलं असेल तर आपण एक क्विक रिकॅप करूया. क्विक टेल मी. झालंय सगळ्यांचं? नाही झालेलं आहे? ऑल क्लिअर? व्हेरी गुड, व्हेरी गुड. ऑल क्लिअर. एसएलआर सांगायचे कोणाला तरी? ओके. अनुजा, एसएलआर चा अर्थ असतो स्टॅट्युटरी लिक्विडिटी रेशिओ. एसएलआर चा अर्थ काय असतो, की मी जसं तुम्हाला सांगितलं की प्रत्येक बँकचं काही ना काही पीडीएफ पाठवतील तुम्हाला. प्रत्येक बँकचा काही ना काही एक एनटीडीएल असतो, नेट टाइम अँड डिमांड लायबिलिटीज. म्हणजे काय, की तुम्ही त्या बँकेमध्ये पैसे ठेवता. तसं तुमच्याकडे एसबीआय आहे, एसबीआय मध्ये पैसे ठेवतेस. एसबीआयचा पूर्ण टर्नओव्हर हा 100 करोड आहे. ठीक आहे. आता गव्हर्नमेंट ऑफ इंडिया किंवा आरबीआय काय सांगते एसबीआय ला, की बाबा त्या युद्ध झालं, त्या कोरोना सारखी काही डिझीज झाली, त्या बँकला काय झालं, तर प्रत्येक बँकेने काही पैसे सांभाळून ठेवायचे. ते कसे ठेवणार? तू सगळेच पैसे सगळ्यांना देऊन टाकले तर कसं होईल? थँक्यू दिव्या. तुम्ही सगळेच पैसे सगळ्यांना देऊन टाकले तर कसं होईल? नाही होणार ना, बरोबर. त्यातले काही पैसे
तुम्ही स्वतःकडे ठेवायचे. आता आरबीआय स्वतःकडे काय ठेवतो? सीआरआर. पण बँकला सांगते की तुझ्याकडे काहीतरी ठेव, तुझ्याकडे काही एक्स्ट्रा पैसा ठेव. तो पैसा काय आहे? तो आहे एसएलआर, स्टॅट्युटरी लिक्विडिटी रेशिओ. आणि या पैशामध्ये काय काय येतं? गोल्ड येतं, गोल्ड बरोबर तुमच्यामध्ये शेअर्स येतात, गव्हर्नमेंट सिक्युरिटी येतात, बॉन्ड्स येतात, डिबेंचर्स येतात. ठीक आहे, त्या सगळा राखीव निधी कोणीतरी म्हणतोय, करेक्ट. हे सगळ्या गोष्टी बँक स्वतःकडे ठेवते. ठीक आहे, ह्याची टक्केवारी किती कोण सांगतात? टक्केवारी आरबीआय सांगतात. आता सध्या किती आहे? 18%. तर 100 करोड जर का एसबीआयचं पूर्ण एनटीडीएल असेल, त्याचे 18% म्हणजे 18 करोड. 18 करोड हे एसबीआय ला स्वतःच्या बँकेकडे ठेवायचे असतात. आणि हे कसे ठेवायचे? गोल्ड, बॉन्ड, डिबेंचर, सिक्युरिटी ह्याच्यामध्ये. ठीक आहे, ऐन वेळेस जर का मला ते पैसे लागले किंवा बँकेला ते दाखवायचे असेल तर ते ठेवलं. आता तुम्ही एक प्रश्न विचारला नाही कोणी, व्हेरी इझी येतो की मॅम आरबीआय ला काय कळणार आहे मी काय करतोय? मला सांगितलं 18% ठेव, 5% ठेव. ठीक आहे, आरबीआय ला कळणार कसं की मी ठेवले का नाही ठेवले? आरबीआय ला तेवढंच आहे का? कमीत कमी 10,000 लाख, 10,000 12,000 तर बँक्स असतील, लाखो बँक्स किंवा लाखो सिटीज मध्ये एवढे तरी बँक्स असतील. तर त्याचा अर्थ त्याचा एक सांगते की आरबीआय दर 14 दिवसाला एक रिपोर्ट मागते बँकेकडून. एव्हरी फोर्थ एक बँक रिपोर्ट पाठवतो की माझा एसएलआर एवढा आहे, माझा सीआरआर एवढा आहे, माझा डिमांड आणि माझे ऍसेट्स एवढे आहेत, माझं लोन एवढं आहे. प्रत्येक 14 दिवसाला हा रिपोर्ट आरबीआय ला जातो. आणि जर आरबीआय ला त्यात कळालं की ह्या बँकेने एसएलआर कमी ठेवलाय, 18% सांगितले 15% ठेवलाय, तर त्या बँकेवर पेनल्टी पडते. जर का बँकेने एसएलआर कमी ठेवला असेल तर ती लगेच दुसऱ्या बँकेकडून तो एसएलआर 1-2 रात्रीसाठी किंवा एका रात्रीसाठी मागून घेऊ शकते की तिचे प्रत्येक 14 दिवसाच्या रिपोर्ट मध्ये तो एसएलआर तेवढा दिसलाच पाहिजे. असं इतकं स्ट्रिक्ट मेकॅनिझम आहे आरबीआयचं, आणि त्यामुळे हे बँक नीट काम करतात. ठीक आहे, तर ज्यांना असं वाटत की बँकने ठेवलं नाही ठेवलं आरबीआयला कळणार नाही, आपल्याला मलाही प्रश्न असा होता यार त्याला कसं कळणार एवढं मोठ्या देशात बँक काय करते? नाही, त्यांना कळतं. प्रत्येक 14 दिवसाला रिपोर्ट जातो आरबीआयला आणि प्रत्येक बँकचा प्रत्येक ब्रांच, प्रत्येक हेड ऑफिस, प्रत्येक सिटी मधला हा रिपोर्ट पाठवतो. ठीक आहे, प्रत्येक 14 दिवसाला हा रिपोर्ट जातो, त्याच्यामध्ये एसएलआर सीआरआर सगळं मेन्शन असतं. अँड इफ अ बँक डिफॉल्ट्स ऑन दॅट, मग बँकला पेनल्टी पडते, पनिशमेंट पडतं आणि त्यांना ते पैसे जास्त द्यावे लागतात. जस्ट साइड इन्फॉर्मेशन. Okay, everybody, 60 of you. Last question, last 2-3 minutes. Any problem, any questions, any queries? Please ask me. Please ask me. Anything. बँक कसे बुडतात? बँकला इंटरेस्ट 18% वैष्णवी. 18. हा, इंटरेस्ट बँक जो एसएलआर चं म्हणतेस तू, इंटरेस्ट ते देऊ शकतात. म्हणजे जर का मी ठेवलेले आहेत माझ्याकडे जे पण आहे त्याचं मी देऊ शकते कोणाला तरी. जे माझ्याकडे गोल्ड आहे तर गोल्ड मी त्याचा रिपोर्ट मध्ये रॉंग इन्फॉर्मेशन नाही देऊ शकत का? देऊ शकता रिपोर्ट, पण मग आरबीआय ला कळतं ना, मग टॅली आरबीआय मध्ये ऑफिसर्स त्यासाठी तर बसलेले आहेत. तिथले जे फायनान्स ऑफिसर्स बसलेले, आरबीआयचं एक तर ग्रेड बी एक्झाम असते, कोणी देणार आहे तर देऊ शकता. आरबीआयचे एक्झाम्स पण खूप चांगले असतात. आरबीआय स्वतः एक्झाम्स कंडक्ट करते, आरबीआय ग्रेड बी ची एक्झाम असते. आणि आरबीआय मध्ये बसलेले लोक ऑफिसर्स असतात, त्यांना हे सगळं माहित असतं. रॉंग इन्फॉर्मेशन जर का कोणी दिली त्याच्यावर पेनल्टी असते. आरबीआय खूप स्ट्रिक्ट आहे. पैसा जिथे पैसा येतो ना तिथे ऑर्गनायझेशन खूप स्ट्रिक्ट. एसएलआर वर इंटरेस्ट 18 ऑल्सो हॅज 0% इंटरेस्ट. नो बेटा, एसएलआर जो आहे त्याच्यावर इंटरेस्ट बँक जर का तिला जर का द्यायचं असेल, तिच्याकडे ठेवलेले गोल्ड कोणाला आणि त्यावर इंटरेस्ट घ्यायचं असेल ती घेऊ शकते, त्यात काही नाही. पण तिला 18% ठेवावे लागतात. बँक कसे बुडतात? बँक तेव्हा बुडतात
जेव्हा ते ऐपतीपेक्षा जास्त कर्ज देतात आणि मग ते घेऊ शकत नाही परत. बँकेकडे जर का तुम्हाला सांगा 1 लाख लोक आहेत, सॉरी 1 लाख रुपये आहेत आणि तिने कर्ज बाजारी 5 लाखाचं दिले आणि ते 5 लाख परत नाही आले तर उडली ना बँक. म्हणून म्हणतात की जेवढा तुमच्याकडे पैसा आहे ना तेवढंच कर्ज द्या. तुम्ही हाव करायला जाता किंवा जी बँक असते ती म्हणते नाही रे मी जास्त कर्ज देईन, जास्त मला व्याज मिळेल, पण ते व्याज मिळणार आहे का? पतसंस्था कसे बंद पडतात गावांमध्ये, कारण गावातले लोक बिचारे नाही देऊ शकत. शेतकरी एका टायमाला पीक नाही झाला तर तो नाही देऊ शकत पैसा, बरोबर. तर जेव्हा तुमचा पैसा परत येत नाही त्यामुळे बँका बुडतात, लोकांचे पैसे बुडतात. त्याच्यासाठी एक सरफेस ऍक्ट आहे जे तुम्ही पुढे शिकणार आहात की जर का एखादी बँक बुडली तर मॅडम माझ्या पैशाचं काय. मग ओपन मार्केट ऑपरेशन आहे. ओपन मार्केट ऑपरेशन अर्थ मी सांगितलं होता की जी लेनदेन होते बँक्सच्या मध्ये आणि आरबीआयच्या मध्ये, कुणामध्ये, आरबीआय मध्ये आणि बँक्सच्या मध्ये कशी होणार आहे. सिक्युरिटी मी तुम्हाला एक्सप्लेन केलं की सपोज आता हे एक सिक्युरिटी आहे, हा सिक्युरिटी मी कोणाला तरी दिला, हे घे आणि मला पैसे दे, त्याच्या अगेन्स्ट मला पैसे दे. हे जे लेनदेन होतं बँक्स आणि आरबीआयच्या मध्ये ह्याला ओपन मार्केट ऑपरेशन म्हणतात. ह्याच्याच खाली येतं एक्सपॅन्शनरी पॉलिसी, कॉन्ट्रॅक्शनरी पॉलिसी. ओपन मार्केट ऑपरेशन झाला म्हणजे कर्ज बुडत निघाल्या किंवा उत्पादन कामासाठी देत नसल्यास निघाल्यास. Sorry, I didn't understand, Shraddha. What you want to ask? वैष्णवी हॅपी दिवाळी एव्हरीबडी. उद्यापासून भरपूर खा, फराळ, एन्जॉय करा. एक आठवड्याने आपण परत भेटूया. येस, अभ्यास करा. तुम्ही युपीएससी स्टुडंट्स आहात. एक 2-3 दिवस अभ्यास नाही केला तरी चालेल, पण 2-3 दिवसानंतर तरी 1-2 तास अभ्यासाला सुरुवात करा. ओके. हॅपी दिवाळी वैष्णवी, दिव्या. हॅपी दिवाळी एव्हरीवन. गॉड ब्लेस. आणि काही अजून एक तुमचे आपण रिकॅप घेऊयात. तुम्हाला काही प्रॉब्लेम्स असेल तुम्ही मेसेज करू शकता. येस. ओके, गुड नाईट एव्हरीवन. बँक ह्यासाठी बुडतात श्रद्धा की बीज सांगितलं. बँकेचा जेव्हा ट्रस्ट कमी होतो, बँकेचं जेव्हा इंटेग्रिटी कमी होते त्या टायमाला बँक्स बुडतात. ते जेव्हा जास्त पैसा बाहेर देतात किंवा लोन देतात तेव्हा बँक्स बुडतात. विजय माल्या आणि नीरव मोदी या सगळ्यांची तुम्ही केस स्टडीज वाचणार आहात. पुढे आपण हळूहळू बँकिंग सेक्टरमध्ये करणार. त्यांनी जो एवढा पैसा दिला, आज एवढे अमॅल्गमेशन का झाले. बँकिंगला आपण 2-3 बँक्सला एकत्र केलं, विजया बँकला केलं, ओबीसी केला, पंजाब नॅशनल बँकला केलं, का केलं. कुठल्या ना एवढा सारा त्यांनी पैसा देऊन ठेवला, रिकव्हर करता नाही आलं त्यांना. हळूहळू यू विल अंडरस्टँड एव्हरीथिंग in much detail. Okay, happy Diwali everyone. I hope you have understood. I hope you have liked it, Shraddha. If not, we can catch up next time again. Okay? Happy Diwali everyone. Good night. Bye bye.
Thank you. Good night. Delete this.